मूळचे भारतीय असलेले पण लंडनमध्ये स्थायिक असलेले मिलिंद आणि प्रज्ञा भावसार हे दाम्पत्य गेली 10 वर्ष बाप्पाची प्रतिष्ठापना करतात. यावर्षी त्यांनी भारतीय पारंपरिक वस्त्रांची ओळख करून देणारी इको फ्रेंडली आरास केली आहे आणि यामध्ये विविध रंगांचे धारवाडी गर्भ रेशमी खण वापरण्यात आलेत. तसेच गणपतीला फेटा आणि शेलासुद्धा याच वस्त्राचा वापरण्यात आला. ठाण्यामधल्या घोडबंद रोड इथं राहणाऱ्या अनिल बोरसे यांनी आपल्या बाप्पासाठी फुलांची मनमोहक आरास केली आहे. तितक्याच नयनरम्य गणरायाच्या मूर्तीची बोरसेंच्या घरी प्रतिष्ठापना करण्यात आली. कोल्हापूरकरांचं फुटबॉलचं वेड हे सर्वांनाच माहिती आहे आणि हेच प्रेम गणेशोत्सवाच्या देखाव्यांमधून सुद्धा दिसलंय. पाटाकडील तालमीचे खेळाडू अक्षय आणि ऋषिकेश मेथे या भावांनी आपल्या घरामध्ये फुटबॉल सामन्याचा देखावा उभा केलाय. तालमीतालमीतील टोकाची ईर्ष्या आणि तितकीच खिलाडू वृत्ती याचा साक्षात्कार असलेल्या शाहू स्टेडियमवरील सामन्याचा हा देखावा आहे. पुणेरी पाट्या ही पुणे शहराची खरी ओळख. यंदाच्या गणेशोत्सवातही पुणेरी पाट्यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. पुण्यामधल्या अखिल भुसारी कॉलनी मंडळानं यंदाच्या गणेशोत्सवामध्ये आकर्षक देखावा साकारलाय आणि या मंडळानं चक्क दुचाकीचं स्मारक उभारलंय. विशेष म्हणजे या स्मारकाभोवती पुणेरी पाट्याही लावण्यात आल्या आहेत. लाल मातीतली कुस्ती म्हणजे